हो कार्यक्रम कित्या खातीर 14 एप्रिल तर जावन गेली, पण भारतीय जनता पार्टीन अशें ठरयलें की देशभरा भितर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान ह्या देशाच्या घटना बरयली, ह्या देशाच्या सर्वसामान्य मनशाक हक्क दिलो, हांगासरल्या शोषित वंचित दलित समाजाक न्याय दिलो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि ज्याने आमच्या देशाची घटना बरयली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी याद आसा ती सगळ्या समाजापर्यंत योग्य परिस्थितीत पावपाची जबाबदारी एका अर्थान भारतीय जनता पार्टीचेर आसा. कारण आमी पळयतात की एकदा नॅरेटिव्ह सेट केलो वता की भारतीय जनता पार्टी घटनेच्या विरोधात आसा, भारतीय जनता पार्टी एससी समाजाच्या विरोधात आसा, भारतीय जनता पार्टी घटना बदलपाक सोदता, पण प्रत्यक्षात हे आरोप करपी हो नॅरेटिव्ह सेट करपी काँग्रेस पार्टी आसत, आमच्या विरोधात आसत. हे ज्या पद्धतीने हे सगळ्यो गजाली करतात तेका खंयतरी जाप दिवपाचो वेळ आयिल्लो आसा. आणि या सगळ्याचो विचार करून भारतीय जनता पार्टीन ठरयलें की अशा पद्धतीचो कार्यक्रम जो आसा तो फक्त एका दिसा पुरतो न्ही, जाल्यार 10 दिसां खातीर हो कार्यक्रम अख्ख्या देशभरात जातलो. जीवनाचा श्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये सांगितलेलं आहे, भारतामध्ये कोणताही प्रश्न निर्माण जेव्हा होतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये काय सांगितलं जातंय हे तपासलं जातं आणि त्याच्यावर संसद आणि सुप्रीम कोर्ट निर्णय देते. त्यामुळे मानवी जीवनामध्ये प्रश्न समस्या जी काही असतील त्या सर्व प्रश्नांना आणि समस्यांना उत्तर हे भारताच्या संविधानामध्ये सापडतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ जयंती पुण्यतिथी निमित्ताने पूजण्याचा विषय नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जगण्याचा विषय आहे. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं तर माझ्यासारखा सामान्य माणूस या देशाचा पंतप्रधान झाला नसता. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची विनम्रता आहे, हे आपण समजून घेतलं. अटल बिहारी वाजपेयी त्यांच्या भाषणामध्ये म्हणाले होते की जर अस्पृश्यता ही ईश्वर निर्मित असेल तर त्या ईश्वराला सुद्धा मी मानणार नाही. ही भारतीय जनता पार्टीचं तत्व आहे. जर भारतीय जनता पार्टीचं तत्व मानवतावादी असेल तर भारतीय जनता पार्टीला कायम आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुढे उभे करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान पुढे दाखवून जो अपप्रचार होतोय त्यांचे बुरखे फाडण्यासाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यघटनेच्या ढाच्याला हात लावता येणार नाही असं राज्यघटनेमध्ये सांगितलं असताना सुद्धा या राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये बदल केला आणि समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे 2 शब्द जाणीवपूर्वक काँग्रेसने टाकले. ज्या भारतीय राज्यघटनेमध्ये प्रभू रामचंद्राचं चित्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे, टिपू सुलतानचं पण चित्र आहे, अकबराचा दरबार पण आहे, याचा अर्थ असा ही भारतीय संस्कृती मुळातच सर्व धर्मसमभावाची आहे होती. त्यामुळे मग समाजवाद धर्मनिरपेक्ष ही शब्द टाकण्याची गरज का निर्माण झाली? अशा प्रकारे या देशाच्या राज्यघटनेमध्ये काँग्रेसने 75 वेळा घटना दुरुस्ती केलेली आहे. राहुल गांधी अशा प्रकारे राज्यघटनेची प्रत दाखवतात आणि लोकांच्या मनामध्ये जो भ्रम निर्माण करतात त्याला चोख उत्तर द्यायची ही वेळ आलेली आहे. आमच्या जीवनात भितर आमच्याकडे वेगवेगळ्या तरेचे आम्ही ग्रंथ मानतात. हिंदू आपल्या भगवद्गीतेक हात दवरतात किंवा रामायण महाभारत हे ग्रंथ आपल्या मानतात और ती गीता फॉलो करता. कॅथलिकां भितर बायबल आसा, बायबल फॉलो करता. मुस्लिमां भितर कुराण आसल्यार कुराण फॉलो करता. पण ह्या सगळ्यांच्या परे आम्ही भारतीय म्हणून आसात. आम्ही ह्या देशां भितर रावतात आणि ह्या देशांत रावतना आम्ही एका विशिष्ट पद्धतीन एक नियम किंवा अटी जे आसात त्यो फॉलो करून आम्ही राज्य करतात किंवा रावतात.
रामायणात जसो आमी पांय पडटात तसोच ग्रंथ जो आसा ताका राष्ट्रीय ग्रंथ म्हणटात, ताका म्हणटात आमचें संविधान, भारताचें संविधान. आणि ह्या भारताचें संविधान जाणें बरयलें त्या डॉक्टर भीमराव आंबेडकर हाका तितलेच पर्यंत आमी अनेक उपाधी दिल्ल्यो आसा. कोण तांकां महामानव म्हणटा, कोण तांकां महानायक म्हणटा, कोण तांकां ह्या सगळ्यांचो जनक म्हणटा. आयज आमी हांगा बसल्यात आनी आमकां इतलोच एक साद्यो साद्यो खबरी आसात, त्यो खबरी हातूंतल्यान कळ्ळ्यो. हय जाल्यार हय म्हणात, ना जाल्यार ना म्हणात. ह्यो खबऱ्यो आमकां फाटले अनेक वर्सां कित्याक लागून कळूना, कोणे लिपोवन दवरल्यो? प्रश्न विचारला भाशण व्हडल्यान म्हणा करता. आतां आमकां कित्याक कळ्यो? इतलेंच कारण ताचें. कारण काँग्रेसीन प्रत्येक वेळा ह्या समाजाक तुमचे हक्क जे आसा ते हक्क जाणून दिवप ना आणि तांकां ताचे पासून पयस करपाचे नॅरेटिव्ह आसा ते वेवस्थीतपणे इतले वर्स मांडले. आमी उलोवचें ना, कारण आमकां वर्गें न्ही आसा, आमकांच खबर ना. पंचकीर्त कितले जाणांक खबर आसा? कितले कोणाक खबर आसचें ना. ताचो जन्म मध्य प्रदेशात जालो म्हणून कितले जाणांक खबर आसा? भीमराव आंबेडकर सुटी मेळ्ळी की बेस्ट म्हणटा जालें. आमकां सुटी मेळ्ळ्या, पब्लीक हॉलिडे कित्याची? डॉक्टर भीमराव आंबेडकराची. ताचो इतिहास कितें खबर ना, ताणें कितें केलें खबर ना. आमच्या समाजाचो इतलो म्हटलो आनी चैत्यभुमीचेर किंवा हांगा ते धांवले. हे तुमकांच न्ही जाल्यार सगळे भारतीयांक हें खबर आसपाक जाय. म्हणून हो सगळो प्रपंच आसा. 25 कार्यकर्ते दक्षिणेक, 25 कार्यकर्ते उत्तरेक, ते आपले 5-5 जाणांचे मेळून पुस्तकी घेवन ते घरान वतले. एक घरान ते वचून बसतले, एक 10-15 मिनटां तांगेर च्या पाणी पितले आनी च्या दिली ना म्हणून कांय हरकत ना, पण ते बसतले तांचे कडेन खबऱ्यो मारल्यो आनी ह्यो सगळ्यो गजाली तांकां सांगतले. आनी म्हाका दिसता भीमराव आंबेडकराचे जे येदे व्हडले कार्य आसा ते सगळे स्तरा पर्यंत पावयतले. इतलेंच म्हाका हांव सांगता.